नमस्कार. हॅपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये दुपारची रेसिपी आणि साडी ड्रायक्लीन दाखवणार आहे. मी आज घरच्या घरी सकाळी ही मिनी ड्रायक्लीन करणार आहे साडीला. आणि ही थोडी फॉल कडून आणि वरून थोडी खराब झालेली आहे, त्यामुळे मी ही घरच्या घरी मिनी ड्रायक्लीन करते. घरच्या घरी साडी ड्रायक्लीन करण्यासाठी खूप खर्च येत नाही. मी इथं 1 रुपयाचं हे वाटिकाचं शॅम्पू घेतला आहे आणि माझ्याकडे हे डवचं कंडिशनर होतं, ते मी पाण्यात टाकून साडीला ड्रायक्लीन करेल. मी ह्या शॅम्पू टाकलेल्या पाण्यामध्ये ही साडी भिजत घालते. फक्त 5 मिनटासाठी ही साडी भिजत घातलेली आहे. 5 मिनटानंतर ह्या साडीकडचा फॉलचा भाग चांगला व्यवस्थित घासून घेते. माझ्या ज्या काठापदराच्या सर्वसाधारण साड्या आहेत त्या मी घरीच ड्रायक्लीन करते. आता ही साडी मस्तपैकी स्वच्छ पाण्यातून धुवून काढली, पण तिला पिळायचं नाही. आता ही साडी मी मस्तपैकी सावलीतच वाळवते. काठापदराची आणि सिल्कची असल्यामुळे तिचा उन्हात कलर जाण्याची शक्यता असते. इथं माझं हे काम झालेलं आहे. आता मला लागली आहे भूक. सकाळच्या नाश्त्यासाठी मी ज्वारीचे धिरडे बनवत आहे. हे खूप दिवसाचं पीठ होतं माझ्याकडे. त्यामध्ये थोडं बेसन पीठ टाकून आणि त्यात हळद, तिखट, जिरे, धने पावडर, आपलं लसूण, हिरवी मिरची ठेचून टाकलेली आहे आणि याचे मस्तपैकी धिरडे मी बनवत आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याला भिजवायचं. त्याच्यात मी थोडी पालक पण टाकलेली आहे आणि भिजवल्यानंतर त्याला 10 ते 15 मिनटासाठी झाकून ठेवायचं. त्यामुळे पीठ चांगलं मुरतं आणि आपले धिरडे छान होतात. पीठ ठेवून आपले 10 मिनटं झालेले आहेत. हे थोडंसं घट्टसर आलं आहे, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी टाकते आणि थोडंसं पातळ करते. आणि हे पीठ मी एकसारखं करून घेते. तवा मीडियम गॅसवर तापायला ठेवला आहे. त्याला तेल लावून घेते आणि हा जाडसर धिरडा त्यावर टाकलेला आहे. त्याच्यावर थोडं झाकण ठेवून तो थोडा वेळ शिजू द्यायचा, म्हणजे छान होतो धिरडा. अशा प्रकारे मीडियम गॅसवरच हा धिरडा करायचा. सकाळच्या नाश्त्यासाठी छान आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी धिरडा तयार झालेला आहे, पण हा असा गोलगरीत नाही आलेला आहे. ठीक आहे, होममेड आहे. हॉटेलसारखा परफेक्ट होणार नाही, पण तो खायला छान लागतो. आता दुपारच्या जेवणामध्ये करत आहे मी चिकनची भाजी. त्यासाठी हे लसूण अद्रकची पेस्ट करणार आहे. एवढी पेस्ट लागणार नाही, पण जास्त करून ठेवते. आणि हा गरम मसाला, कांदा, खोबरं, तेजपान, धणे, जिरे भाजून घेतले आहे आणि याचा पण मी मसाला करून घेते. दोन्ही मसाले करून घेते. माझे इथे हे दोन्ही मसाले तयार झाले. लसूण अद्रक पेस्ट आणि गरम मसाला, कांदा, खोबरं, खसखस, धणे, जिरे याचं वाटण तयार झालेलं आहे. आता बनवायची आहे मला दुपारी चिकनची भाजी. त्यामुळे आता मी मार्केटमधून चिकन आणलेलं आहे. हे मी मार्केटमधून लजीज कंपनीचं चिकन आणलेलं आहे. हे खरंच खायला खूप लजीज असतं. ते मी आता पॅकेटमधून काढून स्वच्छ धुवून घेते. मस्त फोडणीसाठी तेल तापलेलं आहे. त्यात आता कांदा वगैरे टाकून मी फोडणी देते. मसाले मस्तपैकी तेलामध्ये शिजलेले आहे. मसाल्याला पण तेल सुटलेलं आहे, याचा अर्थ मसाले छानपैकी शिजले आहे. त्यामध्ये आता मी हे धुतलेलं चिकन टाकते आणि त्याला 2-4 मिनटं छान परतून घ्यायचं. त्यामुळे त्याला चांगला मसाला लागतो.
आणि मसाला मुरल्यामुळे चिकन खाताना टेस्टी लागतं. 2-4 मिनटं परतवल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचे. थोड्या वेळानंतर आपलं हे चिकन आता छान मसाल्यामध्ये मुरलेलं आहे. आता मी यामध्ये जेवढं आपल्याला लागेल तेवढं पाणी मी टाकते आणि परत त्याला छानपैकी उकळी येऊ द्यायचं, छानपैकी शिजू द्यायचं. याला उकळी आलेली आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. मस्तपैकी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हा माझा दुपारचा स्वयंपाक तयार झालेला आहे. माझी चिकनची भाजी तयार झालेली आहे. आता आम्ही लगेच जेवायला बसतो. तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे आणि तो तुमच्या सर्व लोकांना खूप आवडला असेल. त्यासाठी धन्यवाद आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.